Hello friends, today we are going to study about estimation of errors. This is our video number 6 from the first chapter of physics, that is units and measurements. In earlier video we have seen about errors. Errors means the shortcomings which occur even in most careful observations. कितीही काळजीपूर्वक रीडिंग्स घेतले तरी काहीतरी त्रुटी राहते आणि आपल्याला जे अपेक्षित असतं ते उत्तर मिळत नाही. फॉर एक्झाम्पल, व्हेन वी गो इन अ लॅब टू टेस्ट आवर ब्लड, द रिपोर्ट्स, देर आर ऑलवेज अ पॉसिबिलिटी ऑफ स्मॉल एरर्स इन द रिपोर्ट्स. कितीही काळजीपूर्वक रीडिंग्स घेतले तरी सुद्धा थोडंफार तरी त्याच्यामध्ये त्रुटी राहतेच, त्यांना आपण एरर्स म्हणतो. Now, how to estimate the errors? What are different methods of estimation of errors? We are going to study about that. First of all, what is most probable value or true value? What do you mean by most probable value or true value? Most probable value means, the definition is, arithmetic mean of number of readings is called as most probable value of or true value of a quantity. True value means actual value, that is called as most probable value. For example, your actual weight is say 50 kg, that is true weight, then that is most probable value. But you don't know your weight. You will go and check your weight on some weighing machine, and we don't know whether that weighing machine is accurate or there are instrumental error in that weighing machine. We don't know that. आपल्याला काही माहीत नसतं की एखाद्या वजन काट्यामध्ये काय त्रुटी आहे की नाही. आपण जाणार, चेक करणार, मग ते मोजलेलं वजन हे काय ट्रू व्हॅल्यू म्हणता येणार नाही, त्याला काय मोस्ट प्रॉबेबल व्हॅल्यू म्हणता येणार नाही. मग मोस्ट प्रॉबेबल व्हॅल्यू कशी काढायची, म्हणजे तुमचं ॲक्च्युअल वजन कसं काढायचं. कारण आपण काय पाहिलं आहे की कुठल्याही मेजरमेंटमध्ये थोडंफार एरर असतोच. मग तुम्ही कुठल्या तरी वजन काट्यावर जाऊन तुमचं वजन मोजता तेव्हा ती मोस्ट प्रॉबेबल व्हॅल्यू आहे असं कसं म्हणणार आपण. असं कधी म्हणणार की ती मोस्ट प्रॉबेबल व्हॅल्यू किंवा ट्रू व्हॅल्यू आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं, दॅट इज अरिथमॅटिक मीन ऑफ नंबर ऑफ रिडिंग्स इज कॉल्ड ॲज मोस्ट प्रॉबेबल व्हॅल्यू ऑर ट्रू व्हॅल्यू. अरिथमॅटिक याचा अर्थ अंकगणित, म्हणजे सगळे आकडे. म्हणजे तुम्ही वजन करायचं तुमचं वेगवेगळ्या वजन काट्यांवरती 4, 5, आणि प्रत्येक वजन काट्यावर तुमचं जे काय वजन मिळेल 50 kg, 50.1 kg, 51 kg, 49 kg, असं वेगवेगळं तुम्हाला 5 वेगवेगळ्या वजन काट्यावरती तुम्ही वजन केल्यानंतर तुमचं वजन मिळणार आहे. मग त्यातलं तुमचं खरं वजन कोणतं, ट्रू व्हॅल्यू कोणती, तर सगळ्यांचं ॲव्हरेज काढायचं, मीन काढायचं, सगळ्यांची सरासरी काढायची, दॅट इज कॉल्ड ॲज अरिथमॅटिक मीन. आणि जे सरासरी येईल दॅट इज मोस्ट प्रॉबेबल व्हॅल्यू. म्हणजे तुमचं वजन मोस्ट प्रॉबेबल म्हणजे जास्तीत जास्त शक्यता तुमचं वजन असण्याची. किती वजन असण्याची शक्यता आहे, तर ते जे 5 वेगवेगळे रीडिंग्स तुमच्या वजनाचे तुम्हाला मिळाले त्या सगळ्यांचं ॲव्हरेज त्याला म्हणतात मोस्ट प्रॉबेबल व्हॅल्यू किंवा त्याला म्हणतात ट्रू व्हॅल्यू. For example, suppose there are n different readings, A1, A2, A3, dash, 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 AN are n readings for a physical quantity during experiment. Then most probable value is given by A1, A2, A3, dash, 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 A1 are n readings. n can be 2, n can be 3, n can be 4. समजा तुम्ही 3 readings घेतले तर मग A1, A2, A3 एवढंच येईल. तुम्ही समजा 4 रीडिंग्स घेतले असतील तर A1, A2, A3, A4. 5 रीडिंग्स घेतले असतील तर A1, A2, A3, A4, A5. जेवढे तुम्ही रीडिंग्स घेता आपण इन जनरल, इथून पुढे लक्षात घ्या, इन जनरल आपण n म्हणतो. यांची व्हॅल्यू 2, 3, 4, 5 अशी किती पण असू शकते. तुम्ही एखादं प्रॅक्टिकल करताना समजा n रीडिंग्स घेतले. दिस A क्वांटिटी कॅन बी मास इफ दॅट इज युअर मास, दॅट कॅन बी लेंथ, दॅट कॅन बी टाईम, that can be distance, that can be speed, that can be refractive index, that can be radius, that can be diameter. A म्हणजे काही पण फिजिकल क्वांटिटी असू शकते. तुम्ही प्रॅक्टिकल करताना n रीडिंग्स घेतलेले आहेत, वेगवेगळे रीडिंग्स तुम्हाला मिळालेले आहेत. तर मग खरी व्हॅल्यू कोणती, मोस्ट प्रॉबेबल व्हॅल्यू कोणती, दॅट इज अरिथमॅटिक मीन गिवन बाय दिस फॉर्म्युला.
A mean equal to A1 plus A2 plus A3 plus dash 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 AN upon N. N means number of readings. If there are 3 readings, if you are taking 3 readings, then that formula will be A1 plus A2 plus A3 upon 3. If you are taking 4 readings, then A mean will be equal to A1 plus A2 plus A3 plus A4 upon 4. If you are taking 5 readings, then the formula will be A1 plus A2 plus A3 plus A4 plus A5 divided by 5. That is mean. सगळ्यांची बेरीज करून जेवढे रीडिंग्स असतील तेवढ्यांनी भागायचं. दिस इज कॉल्ड ॲज मोस्ट प्रॉबेबल व्हॅल्यू ऑर अ ट्रू व्हॅल्यू. अशा पद्धतीने जे रीडिंग तुम्हाला मिळणार आहे ते खरं रीडिंग आहे किंवा ट्रू व्हॅल्यू आहे किंवा मोस्ट प्रॉबेबल व्हॅल्यू त्याला म्हणतात. नाव दिस कॅन बी सिम्बॉलिकली रिप्रेझेंटेड इन दिस वे. Here we are using this sigma notation. Just like there are A, B, C, D, English alphabet, there are Greek letters also. This is a Greek letter sigma. It is used to represent addition. Addition दाखवण्यासाठी हे वापरलं जातं. A mean is equal to 1 upon n means here you can see divided by n. So 1 upon n. Sigma means summation. Summation, addition, बेरीज करायची आहे. कशाची? AI. I is a variable whose value changes from 1 to n. How to read this? A mean equal to 1 upon n sigma AI, where I runs from 1 to n. I takes values from 1 to n. A mean is equal to 1 upon n sigma AI summation AI, where I runs from 1 to n. याचा अर्थ हे हा जो आय तुम्हाला इथं दिसत आहे त्याची व्हॅल्यू 1 पासून n पर्यंत क्रमाक्रमाने बदलायची आणि सिग्मा म्हणजे प्लस. म्हणजे कसं तर पहिल्यांदा हे 1 अपॉन n तर आहेच म्हणजे n नी तुम्ही डिवाइड करणार. पहिल्यांदा ए आय तर आयच्या जागेवर 1 घ्यायचं म्हणजे A1. सिग्मा म्हणजे प्लस म्हणजे बघा A1 लिहिलं पुढं प्लस नंतर आयची व्हॅल्यू 2 म्हणजे A2. आता सिग्मा म्हणजे पुन्हा प्लस A3 प्लस डॅश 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 असं n पर्यंत. इथं हा वरचा जो इंटिजर आहे त्या नंबरपर्यंत. इथं जर 3 असेल तर A1 प्लस A2 प्लस A3 डिवायडेड बाय 3 तोच नंबर हा जो वरचा आहे तोच खाली इथं येतो. सो दिस इज सिग्मा नोटेशन विच इज यूज्ड टू रिप्रेझेंट समेशन. सो फर्स्ट डेफिनेशन इज मोस्ट प्रॉबेबल व्हॅल्यू. मोस्ट प्रॉबेबल व्हॅल्यू इज नथिंग बट ॲव्हरेज व्हॅल्यू, सिम्पली arithmetic mean. Suppose we have 5 different values of A. A1 equal to 1.53, A2 equal to 1.55, A3 equal to 1.54, A4 equal to 1.50, A5 equal to 1.53, A6 equal to 1.54. Here 6 values, not 5 values. Means in this case n is equal to 6. म्हणजे आपण इथं जे पाहिलं A mean A1 plus A2 plus A3 plus dash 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 AN. तर या ठिकाणी n म्हणजे 6 आहे. तर ह्या Aच्या 6 व्हॅल्यूज आहेत. दिस A कॅन बी एनी फिजिकल क्वांटिटी. इफ दॅट इज द लेंथ जनरली यू यूज द सिम्बॉल L. इफ द फिजिकल क्वांटिटी इज लेंथ. इफ दॅट इज मास देन यूज M. इफ द फिजिकल क्वांटिटी इज टाइम देन यूज T. If the physical quantity is radius, use R. If physical quantity is diameter, use D. If physical quantity is distance, then you can use S. So that can be any physical quantity. Generally, in general, we are using A symbol for that physical quantity. Then average value A. Here, that is printing mistake. Here it should be A. A mean. Average means most probable value. जो आपण फॉर्म्युला इथं पाहिला. सगळ्यांची बेरीज करायची आणि n ने डिवाइड करायचं. तर मग इथं 6 रिडिंग्ज आहेत म्हणून A1 प्लस A2 प्लस A3 प्लस A4 प्लस A5 प्लस A6 डिवायडेड बाय 6. सो दीज आर द 6 व्हॅल्यूज. Addition of these 6 values divided by 6. Addition of these 6 values is 9.19 divided by this 6. After dividing by 6 we get 1.53. So this is most probable value of A, or that is also called as a true value. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो आपण एक फिजिकल क्वांटिटी मोजली A. त्याचे आपल्याला हे 6 वेगवेगळे रीडिंग्स मिळाले.
मग आपण खरी व्हॅल्यू कोणती समजायची याच्यातली, 1.53 का 1.55 काय 1.54. तर या सगळ्यांचं जे मीन काढलं आपण, सगळ्यांची बेरीज करून 6ने डिवाइड करून ते आलं आपल्याला 1.53 मिळालं. सो दॅट इज मोस्ट प्रॉबेबल व्हॅल्यू ऑर दॅट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ ट्रू व्हॅल्यू. So this is first definition, most probable value. There may be a question in the exam. Explain how errors are estimated. Estimation of errors. Errors कसे estimate करतात? Estimation means tentative calculations. म्हणजे कसं की आपण घर बांधायला काढतो आणि आपण घराचं एस्टिमेट काढतो की अंदाजे घर बांधायला किती खर्च येईल. आपण म्हणू शकतो की 20 ते 25 लाख, म्हणजे कमीत कमी 20 लाख आणि जास्तीत जास्त 25 लाख. आपण तंतोतंत नाही सांगू शकत की मला घर बांधायला 20,50,741, म्हणजे एक उदाहरण मी सांगतो तुम्हाला की एवढा खर्च येणार आहे. तर आपण जेवढं ठरवतो तेवढ्यात ते घर कधीच बांधून होत नाही, थोडं कमी थोडं जास्त होतच असतं. तर एररचं पण तसं एस्टिमेट करतात. म्हणजे तुम्हाला एक उदाहरण सांगतो की समजा तुमचं मास तुम्ही मोजलं आणि की 50 kg आहे, पण हे ॲक्युरेट असतंच असं नाही. याच्यामध्ये हे वजन तुमचं कमी जास्त असू शकतं थोडंफार, कारण हे तुम्ही कुठंतरी मोजलेलं असतं आणि जिथं मोजलेलं असतं तो बॅलन्स काय ॲक्युरेट असेलच याची गॅरंटी नसते. अजून तुम्ही दुसरीकडे कुठंतरी मोजलं तर थोडं कमी थोडं जास्त असं भरत असतं ते. मग आपण एक रेंज ठरवत असतो. जसं मी तुम्हाला सांगितलं की घराचं एस्टिमेट करताना आपण एक रेंज ठरवून घेतो की घर बांधण्यासाठी मला 20 ते 25 लाख. तसं माझं वजन हे 50 kg एक्झॅक्ट नाही सांगू शकत आपण, त्याच्यामध्ये थोडीफार पॉसिबिलिटी असते कमी जास्त होण्याची. तर मग ते आपण कसं करतो, लिहिताना आपण अशा पद्धतीने लिहित असतो. यामध्ये आपण काय करतो, प्लस मायनस. समजा आपण असं लिहिलं की 2 kg, तर हे झालं एरर्स, म्हणजे तुमचं मास इन टर्म्स ऑफ एरर्स. याचा अर्थ काय होतो विद्यार्थी मित्रांनो, याचा अर्थ असा होतो की 50 kg प्लस मायनस, आता मायनस करा, तर 50 - 2 kg किती, तर 48 kg. हे झाली एक व्हॅल्यू. किंवा आता याच्यामध्ये समजा तुम्ही हे 50मधून 2 मायनस केलं, 48 आलं. पण 50 + 2, कारण प्लस मायनस आहे, तर जर प्लस केलं तर 50 + 2 50 kg. मग याचा अर्थ काय झाला, तुमचं वजन 48 kg आणि 50 kg अशा दोन्ही व्हॅल्यू असू शकत नाही. याचा अर्थ असा होतो की तुमचं वजन 48 to 52 kgच्या मध्ये आहे, असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे अंदाज तुम्ही सांगितला की तुमचं वजन किती. जसं घर बांधताना तुम्ही सांगता की अंदाजे 20 ते 25 लाख खर्च येईल, म्हणजे 20 ते 25 लाखाच्या दरम्यान खर्च येईल. तसं जेव्हा तुम्ही म्हणता की तुमचं वेट हे 50 ± 2 kg आहे, याचा अर्थ कमीत कमी 48 आणि जास्तीत जास्त 52, म्हणजे 48च असेल असं नाही किंवा 52 असेल असं नाही, तर 48 आणि 52च्या मध्ये काहीही असू शकतं. म्हणजे अगदी 48 kg असू शकतं, m = 48 kg असू शकतं, किंवा 48.1 असू शकतं, म्हणजे 48.1 kg असू शकतं, किंवा 48.2 kg असू शकतं, किंवा 49 असू शकतं, 49.5 असू शकतं, 50, 50.5, 51.2, 51.3, 51.8, 51.9, 52 असं याच्यामध्ये काहीही तुमचं वजन असू शकतं. म्हणजे आपल्याला निश्चित असं सांगता येत नाही. म्हणून या ठिकाणी एस्टिमेशन हा शब्द वापरलेला आहे. एस्टिमेशन ऑफ एरर्स म्हणजे नेमकं किती ते सांगता येत नसतं. तर याच्यामध्ये आता एरर किती आलं बघा. समजा तुमचं ॲक्च्युअल वजन 50 kg आहे, पण याच्यामध्ये काहीही असू शकतं, ±2 म्हटल्यानंतर. समजा तुमचं वजन जर आपण म्हटलं की 49 kg भरलं, तर मग कितीचा फरक पडला, 50 - 49 1 kgचा फरक पडला. आता समजा या ठिकाणी 49च्या ऐवजी 49.5 kg तुमचं वजन भरलं, तर कितीचा फरक पडला, फरक तुमचा पडला 0.5 kgचा. म्हणजे एरर किती झालं, तर 0.5 kg झालं. म्हणजे एरर जे आहे ना, ±2 आपण जे इथं पुढं लिहिलेलं आहे, याचा अर्थ प्लस म्हणजे याचा अर्थ 2 kg एरर असं आहे असं नाही आहे, तर 0 पासून 2 पर्यंत काही पण एरर असू शकतं. म्हणून आपण या ठिकाणी एस्टिमेशन, कारण एक्झॅक्ट आपण व्हॅल्यू सांगू शकत नाही. जसं घर बांधायला काढल्यानंतर किती लागेल आपल्याला, तर आपण काय म्हणणार की समजा 25 ± 2,
म्हणजे 25 लाखाचं आपण बजेट करतो आणि +-2 म्हणजे 2 लाख कमी होऊ शकतात, 2 लाख जास्तही होऊ शकतात. आता एक्झॅक्टली 2 लाख कमी होतील किंवा 2 लाख जास्त होतील असं नसतं, तर त्याच्या दरम्यान काही पण होत असतात. म्हणून या ठिकाणी जसं घरासाठी आपण एस्टिमेट हा शब्द वापरतो, तसं इथं एरर्स कॅल्क्युलेट करण्यासाठी सुद्धा एस्टिमेशन हा शब्द वापरलेला आहे. एस्टिमेशन ऑफ एरर्स. एक्सप्लेन हाऊ एरर्स आर एस्टिमेटेड. द एरर्स आर एस्टिमेटेड. Estimation means approximate calculations in 3 ways as follows. Number 1, absolute error. What is absolute error? The magnitude of difference between, remember this word magnitude, that is very important. Magnitude of difference between true value. Now what do you mean by true value? True value is average value or arithmetic mean or most probable value, and each measured value of a physical quantity is called as absolute error. So magnitude of difference between true value and measured value, that means delta A. This delta A is that physical quantity, and delta A represents absolute error, which is difference between true value and measured value. That means where T is a true value and M is a measured value of a physical quantity. Means suppose you are measuring your weight, and suppose your actual weight means true value, T for true value is say 50 kg. This is your actual weight, true value, so it is called as true value. Now what is absolute error? Difference between true value and measured value. मॉड ऑफ आहे. आता हे समजा तुमचं मेजर्ड व्हॅल्यू म्हणजे तुम्ही कुठल्या तरी वजन काट्यावर जाऊन वजन करता. तुमचं खरं वजन 50 kg आहे, हे तुमचं खरं वजन आहे 50 kg, पण तुम्ही कुठल्या तरी वजन काट्यावर जाऊन तुमचं वजन करता आणि ते भरतं, समजा तुमचं वजन भरतं 51 kg. आता ही मेजर्ड व्हॅल्यू आहे, तर मग ट्रू व्हॅल्यू आणि मेजर्ड व्हॅल्यूमध्ये फरक कितीचा आला, तर आपण काय पाहिजे डेफिनेशन बघा इथं. ॲब्सोल्यूट एरर डेल्टा ए इज मॉड ऑफ टी मायनस एम. म्हणजे मॉड ऑफ टी मायनस एम म्हणजे काय, म्हणजे या ठिकाणी डेल्टा आपण काय करणार इथं, तर डेल्टा एम लिहिणार, कारण तुम्ही मास मोजताय. डिफरन्स बिटवीन ट्रू व्हॅल्यू किती आहे तुमचं 50 मायनस मेजर्ड व्हॅल्यू किती 51 kg. आता ह्या दोघांमधला डिफरन्स डेल्टा एम किती येतो, तर 50 - 1 म्हणजे -1 येतं. पण इथं मॉड ऑफ घेतलेलं आहे, ह्या दोन रेषा ज्या दिसत आहेत त्याचा अर्थ मॉड्युलस. जेव्हा आपण मॉड ऑफ घेतो तेव्हा मायनसमध्ये आन्सर लिहायचं नाही. डेफिनेशनमध्ये काय म्हटलं आहे बघा, द मॅग्निट्यूड ऑफ डिफरन्स. मॅग्निट्यूड याचा अर्थ फक्त जी व्हॅल्यू येईल ती व्हॅल्यू घ्यायची, प्लस मायनस ते सोडून द्यायचं, साईन सोडून द्यायचं. तर आपलं या ठिकाणी किती आलं 50 - 51 1 आलं, मायनस घ्यायचं नाही. मॉड्युलस याचा अर्थ फक्त न्यूमेरिकल व्हॅल्यू घ्यायची म्हणजे 1 kg. सो दिस इज ॲब्सोल्यूट एरर, डिफरन्स बिटवीन ट्रू व्हॅल्यू अँड मेजर्ड व्हॅल्यू. आता समजा मेजर्ड व्हॅल्यू 49 kg आली असती, तर इथं तुम्ही काय केलं असतं 50 - 49 आणि ते 1 kg आलं असतं. समजा या ठिकाणी जर तुमचं मेजर्ड व्हॅल्यू 49.5 kg आलं असतं, तर 49.5 मायनस केलं असतं आणि एरर आलं असतं 0.5 kg. एरर हे पॉझिटिव्हच घ्यायचं, कारण ते फक्त फरक दाखवतं की कितीचा फरक पडतो. कमी पडतो जास्त पडतो ते महत्त्वाचं नाही, तेवढा फरक पडतो हे फक्त ते दाखवतं. तर ही झाली पहिली ही डेफिनेशन ॲब्सोल्यूट एरर. एरर्स एस्टिमेट करण्याचे 3 प्रकार आहेत, त्यातला पहिला प्रकार आपण पाहिला ॲब्सोल्यूट एरर. दस फॉर फर्स्ट रीडिंग. आता आपण मगाशी एक उदाहरण पाहिलेलं आहे, पहा ह्या व्हॅल्यूज घेतलेल्या आहेत A1, A2, A3, A4, A5, A6 अशा 6 व्हॅल्यूज आपण घेतलेल्या आहेत. तर मग त्याच्यावर आपण मोस्ट प्रॉबॅबल व्हॅल्यू म्हणजे काय, तर या सगळ्यांचं मीन काढलं, त्याला 1.53. ही जी मीन व्हॅल्यू येते त्याला म्हणतात ट्रू व्हॅल्यू ऑर मोस्ट प्रॉबॅबल व्हॅल्यू. तर लक्षात ठेवा ही 1.53. आता ॲब्सोल्यूट एरर म्हणजे काय, मॅग्निट्यूड ऑफ डिफरन्स बिटवीन ट्रू व्हॅल्यू अँड मेजर्ड व्हॅल्यू, इच मेजर्ड व्हॅल्यू. तर आता ट्रू व्हॅल्यू ही आली 1.53, म्हणजे ही जी मोस्ट प्रॉबॅबल व्हॅल्यू आहे ती झाली ट्रू व्हॅल्यू. आता मेजर्ड व्हॅल्यूज या ठिकाणी किती आहेत, तर 5 आहेत. ही पहिली 1, 2, 3, 4, 5 आणि 6 आहेत. तर मग या ठिकाणी ॲब्सोल्यूट एरर 6 येतील. ॲब्सोल्यूट एरर इज अ डिफरन्स बिटवीन
ट्रू व्हॅल्यू, मोस्ट प्रॉबेबल व्हॅल्यू म्हणजे 1.53 अँड इच मेजर्ड व्हॅल्यू म्हणजे जेवढ्या असतील तेवढ्या, तर या ठिकाणी 6 आहे म्हणजे 1.53 आणि 1.53 हा डिफरन्स. हे झालं एक ॲब्सोल्यूट एरर ए मधलं. 1.55 आणि 1.53 हे दुसरं ॲब्सोल्यूट एरर त्याच फिजिकल क्वांटिटीमधलं. तर बघा आपण इथं खाली या अशा पद्धतीने काढलेलं आहे. डेल्टा A1 ए मीन मायनस A1. ए मीन किती 1.53 आणि A1 किती आहे तर 1.53. 1.53 मायनस 1.53 0. सो दिस इज फर्स्ट ॲब्सोल्यूट एरर म्हणजे पहिलं ॲब्सोल्यूट एरर झालं फिजिकल क्वांटिटी एमधलं. तसंच डेल्टा A2 ए मीन मायनस A2. आता ए मीन 1.50 हे तर सगळीकडं सारखंच येणार. ए मीन 1.53 बघा तुम्ही सगळीकडं हे 1.53. फक्त त्या इच मेजर्ड व्हॅल्यूज ज्या आहेत त्या वेगवेगळ्या आहेत, त्या मायनस केल्या आपण. आणि मॉड्युलस आहे, मॉड आहे म्हणजे प्लस मायनस नाही, फक्त प्लसच घ्यायचं. बघा इथं 1.53 मायनस 1.55 हे खरं तर मायनस 0.02 येतं, पण घेताना प्लसच घेतलेलं आहे. तर ही डेफिनेशन आहे डिफरन्स बिटवीन मोस्ट प्रॉबेबल व्हॅल्यू अँड इच मेजर्ड व्हॅल्यू. सो ॲब्सोल्यूट एरर मीन्स मॅग्निट्यूड ऑफ, मॅग्निट्यूड म्हणजे मॉड्युलस घ्यायचं म्हणजे मायनस घ्यायचं नाही, प्लस घ्यायचं नाही, फक्त व्हॅल्यू घ्यायची. द मॅग्निट्यूड ऑफ डिफरन्स बिटवीन ट्रू व्हॅल्यू अँड इच मेजर्ड व्हॅल्यू ऑफ अ फिजिकल क्वांटिटी इज कॉल्ड ॲज ॲब्सोल्यूट एरर. बघा डेल्टा A1 ए मीन मायनस A1, डेल्टा A2, डेल्टा A3, डेल्टा A4 जेवढ्या व्हॅल्यूज असतील तेवढ्या, डेल्टा AN समजा अजून काही व्हॅल्यू असतील एनपर्यंत, तर अशा एन व्हॅल्यूज म्हणजे एन ॲब्सोल्यूट एरर्स आपल्याला मिळतील. ए मीन मायनस जी व्हॅल्यू असेल पहिल्या रिडिंगसाठी A1 मायनस करायचं, दुसऱ्यासाठी A2, तिसऱ्यासाठी A3. तर अशा पद्धतीने आपण एरर एस्टिमेट करतो. हा झाला पहिला प्रकार, त्याला म्हणतात ॲब्सोल्यूट एरर. नाव मीन ॲब्सोल्यूट एरर. आता मीन ॲब्सोल्यूट एरर म्हणजे काय पहा. आपण एक फिजिकल क्वांटिटी घेतली आहे ए. एच्या आपल्याला ह्या अशा पद्धतीने 6 वेगवेगळ्या व्हॅल्यूज मिळालेल्या आहेत. आता एका फिजिकल क्वांटिटीला 6 रीडिंग असू शकत नाहीत, पण ते आपल्याला वेगवेगळे मिळाले. की जसं तुम्ही तुमचं वजन करता 6 ठिकाणी 6 वजन काट्यावर, तुमचं वजन 6 वेगवेगळ्या व्हॅल्यू असू शकत नाही वजनाच्या. वजन काहीतरी एकच असणार आहे, पण त्या वजन काट्यामधल्या एररमुळे किंवा आणखी कुठल्या एररमुळे आपल्याला 6 व्हॅल्यूज मिळतात. तसंच या ठिकाणी ह्या फिजिकल क्वांटिटी ए ॲक्च्युली एकच व्हॅल्यू असते, परंतु एरर्समुळं आपल्याला ह्या 6 डिफरंट व्हॅल्यूज मिळतात. मग त्यातून आपण खरी व्हॅल्यू कशी काढतो, दॅट इज अरिथमॅटिक मीन. मग आता त्यात एरर पण आपण काढतो. 6 रिडिंगमुळे 6 एरर आलेत, बट ॲक्च्युली देअर शुड बी अ सिंगल एरर because physical quantity is a single physical quantity, but we have got 6 different absolute errors. Then again we have to find out mean of all these absolute errors. That is called as mean absolute errors. We have got 6 absolute errors. First absolute error is 0. Then second absolute error is 0.02. Third absolute error is 0.01. Fourth is 0.03. Fifth is 0 and sixth absolute error is 0.01 in one single quantity, same physical quantity, but 6 different absolute errors. We want only single absolute error. असे 6 वेगवेगळे एरर नाही, एकच काहीतरी एररची व्हॅल्यू असणार आणि मग पुन्हा आपण या सगळ्यांचं मीन काढतो. दॅट इज कॉल्ड ॲज मीन ॲब्सोल्यूट एरर. सो मीन ॲब्सोल्यूट एरर मीन्स द अरिथमॅटिक मीन ऑफ ऑल द ॲब्सोल्यूट एरर्स इज कॉल्ड ॲज मीन ॲब्सोल्यूट एरर. दॅट इज डेल्टा ए मीन इक्वल टू डेल्टा A1 प्लस डेल्टा A2 प्लस डेल्टा A3 प्लस डॅश डॅश डेल्टा AN अपॉन N. आता ह्या एक्झाम्पलमध्ये आपण जे घेतलं आहे बघा, या ठिकाणी 6 व्हॅल्यूज आहेत. इथं स्मॉल डेल्टा घेतलं आणि इथं आपण जे घेतलं आहे ते कॅपिटल डेल्टा घेतलेलं आहे. जसं इंग्लिशमध्ये स्मॉल आणि कॅपिटल लेटर्स असतात, तसे ग्रीक लेटर्स पण स्मॉल आणि कॅपिटल असतात. हे जे डेल्टा आपण इथं वापरतो हे कॅपिटल आहे आणि इथं ह्या एक्झाम्पल मी तुम्हाला जे सांगतो आहे त्याच्यामध्ये जे वापरलं ते स्मॉल ए आहे, डेल्टा आहे, काय फरक पडत नाही. तर या सगळ्यांचं मीन काढायचं. आता इथं 6 रिडिंग्ज आहेत, मग 6 ॲब्सोल्यूट एरर्स आहेत. त्या सगळ्यांचं मीन डेल्टा A1 प्लस डेल्टा A2 प्लस डेल्टा A3 प्लस डेल्टा A4 प्लस डेल्टा A5 प्लस डेल्टा A6 डिवायडेड बाय 6. ह्या सगळ्यांची ॲडिशन केली. बघा ह्या 6 व्हॅल्यूज आपल्याला इथं मिळालेल्या आहेत. या 6 व्हॅल्यूज त्या इथं ठेवल्यात, त्याला डिवायडेड बाय 6 केलं, ह्या 6 रिडिंगची ॲडिशन एवढी येते, त्याला डिवायडेड बाय 6 केलं, हे आपल्याला मिळालं 0.01. दिस इज कॉल्ड ॲज अ मीन ॲब्सोल्यूट एरर. मीन्स
the physical quantity A has 6 different values. These are 6 different value. Their most probable value, mean value is 1.53. सगळ्यांचं मीन तेवढं आहे, म्हणजे खरं रीडिंग हे आहे. आता एरर मिळाला आपल्याला, आपण जे 6 रीडिंग घेतले प्रत्येकामध्ये एरर मिळालं आपल्याला, हे 6 वेगवेगळे एरर मिळाले. त्या सगळ्यांचं मीन एरर काढलं आपण. दिस इज डेल्टा AM, delta A mean, that is equal to 0.01. This is mean absolute error. Therefore mean absolute error is the arithmetic mean of all the absolute errors is called as mean absolute error. Using sigma notation, the same expression can be written as delta A mean equal to 1 upon n sigma delta AI, where I runs from n to n. Meaning of both these equations is same. This summation, this sigma means summation. The measured value of a physical quantity A can be written as. आता याच्यावरून आपण measured value कशी लिहिणार? A equal to A mean plus minus delta A mean. म्हणजे आता विद्यार्थी मित्रांनो बघा, A mean म्हणजे आता जी फिजिकल क्वांटिटी आपली आहे, ह्या उदाहरणामध्ये आपली फिजिकल क्वांटिटी आहे A. तर त्याच्या 6 डिफरंट व्हॅल्यूज आपल्याला मिळालेल्या आहेत. म्हणजे जसं तुमचं वजन असतं एकच असतं, पण वेगवेगळ्या वजन काट्यावर वेगवेगळे भरतं आणि 6 व्हॅल्यूज मिळतात. मग खरं वजन तुम्ही कसं काढता? ए मीन, सगळ्यांची मीन तुम्ही काढता. हिअर दिस 1.53 इज मीन ऑफ ऑल 6 डिफरंट व्हॅल्यूज अँड देअर इज अ एरर इन इच रीडिंग्स. देअर आर 6 ॲब्सोल्यूट एरर्स अँड दिस 0.01 इज मीन ॲब्सोल्यूट एरर, मीन ऑफ ऑल एरर्स. सो हाऊ टू राईट फायनल व्हॅल्यू ऑफ ए? You have to write final value of A as A is equal to A mean plus minus. Now you have to write this plus minus error, that is delta A mean, means here A equal to. Now what is the mean value of A? या ठिकाणी एची मीन व्हॅल्यू किती आलेली आहे बघा. आपण हे एक्झाम्पल आपलं आहे. एची मीन व्हॅल्यू आलेली इथं आहे 1.53 आणि त्यांचं मीन ॲब्सोल्यूट एरर डेल्टा ए मीन किती आलेलं आहे 0.01. म्हणजे 1.53 तुम्ही कसं लिहिणार इथं 1.53 प्लस मायनस 0.01. दिस इज फायनल व्हॅल्यू. म्हणजे शेवटी याचा अर्थ असा होतो ए इज इक्वल टू, आता मायनस केलं तुम्ही 0.01 तर तुम्हाला मिळेल 1.52 आणि जर प्लस केलं तर तुम्हाला व्हॅल्यू मिळेल 1.54. बघा 1.53मधून 0.01 मायनस केलं तर 1.52 आणि जर प्लस केलं तर 1.54. म्हणजे याचा अर्थ असा झाला की जी फिजिकल क्वांटिटी तुम्ही ए मोजता, तुम्हाला 6 वेगवेगळे रीडिंग्स मिळालेत. मग त्याच्यावरून त्याची खरी किंमत किती आहे? तर त्याची खरी किंमत आहे 1.53. मग त्याच्यामध्ये पॉसिबल एरर कितीचा आहे? तर 0.01चा आहे. याचा अर्थ असा होतो की समजा 0.01 प्लस मायनस आहे, मायनस केलं तर 1.52 आणि प्लस केलं तर 1.54. याचा अर्थ ए ही फिजिकल क्वांटिटी जी आहे त्या फिजिकल क्वांटिटीची व्हॅल्यू 1.52 पासून 1.54पर्यंत काहीही असू शकते. त्याच्यामध्ये त्यातली मोस्ट प्रॉबेबल म्हणजे जास्तीत जास्त शक्यता एची ती आहे 1.53. ती फक्त शक्यता आहे, जास्तीत जास्त पॉसिबिलिटी ती आहे, पण त्याच्यापेक्षा कमीही असू शकते किंवा जास्तही असू शकते. मग ती 1.52 आणि 1.53च्या मध्ये काहीही भरू शकते. याचा अर्थ ती व्हॅल्यू 1.52 सुद्धा भरू शकते किंवा 1.53 सुद्धा भरू शकते किंवा 1.521, 1.522, 1.523, 1.524 असे काही पण भरू शकते. हा त्याचा अर्थ झाला. तर हे होतं मीन ॲब्सोल्यूट एररबद्दल. सो फायनली सी व्हॉट इज रिटन हिअर. वी राईट फायनल फिजिकल क्वांटिटी ए ॲज ए मीन प्लस मायनस डेल्टा ए मीन, which tells us that the actual value of A could be between A mean minus delta A mean and A mean plus delta A mean. मगाशी मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने त्या रेंजच्या मध्ये ती व्हॅल्यू काहीही असू शकते. देन द सेकंड वे
to estimate the error. This is actually third definition, but this is second method of estimation of error. The first method we have seen absolute error. This second type of error, that is relative error. What is relative error? The ratio of mean absolute error to its arithmetic mean or true value or average value of a physical quantity is called as relative error. Relative error is equal to mean absolute error divided by true value. In this example, see, mean absolute error. This is mean absolute error 0.01 delta A mean divided by, याला डिवाइड करायचं आहे. कशाने डिवाइड करायचं आहे तर मीन व्हॅल्यू किती आलेली आहे 1.53, म्हणजे ही व्हॅल्यू 0.01. बघा ही डेफिनेशन आहे रिलेटिव्ह एरर, मीन ॲब्सोल्यूट एरर डिवायडेड बाय मीन व्हॅल्यू ट्रू व्हॅल्यू डेल्टा ए मीन, म्हणजे मीन ॲब्सोल्यूट एरर आलेलं आहे 0.01, त्याला डिवाइड करा 1.53नी मीन व्हॅल्यूनी. हे कॅल्क्युलेशन्स केल्यानं तुम्हाला हे आन्सर मिळतं 0.0065. दॅट इज कॉल्ड ॲज रिलेटिव्ह एरर. दॅट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द फ्रॅक्शनल एरर. त्याला दुसरा शब्द पण आहे फ्रॅक्शनल एरर. सो दिस इज रिलेटिव्ह एरर. रिलेटिव्ह एरर इक्वल टू डेल्टा ए मीन, मीन ॲब्सोल्यूट एरर डिवायडेड बाय ट्रू व्हॅल्यू और मोस्ट प्रॉबेबल व्हॅल्यू और arithmetic mean of all the values. And the final third method to estimate the error, this is actually definition number 4, but this is the error, this is the third method of estimation of error. First method is absolute error, second is relative error, and third is percentage error. It is very simple. The relative error multiplied by 100 is called as percentage error. So percentage error means relative error. So this is relative error, mean absolute error divided by true value. So this ratio, that is a relative error. When we multiply that by 100, that is called as percentage error. For example, in this example, relative error means mean absolute error divided by true value. So mean absolute error is 0.01 divided by 1.53. We get this relative error. When this mean absolute error, this relative error, when this relative error is multiplied by 100, so this relative error multiplied by 100, so the 0.065 multiplied by 100, we get 0.65. याला तुम्ही 100ने मल्टिप्लाय केलं तर हे मिळतं. दॅट इज कॉल्ड ॲज पर्सेंटेज एरर. तर थोडक्यात विद्यार्थी मित्रांनो, आपण 3 प्रकारचे एरर या ठिकाणी पाहिलेले आहेत. आता पहिलं आहे ॲब्सोल्यूट एरर, दुसरा आहे रिलेटिव्ह एरर आणि तिसरा आहे पर्सेंटेज एरर. नाव एस्टिमेशन ऑफ एरर्स इन कंपाऊंड क्वांटिटीज. खरं तर विद्यार्थी मित्रांनो, हा पार्ट तुमचा यावर्षी कोविड-19च्या सिच्युएशनमुळं ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, शासनाने जो 25% सिलेबस या वर्षी डिलीट केलेला आहे किंवा रिड्यूस केलेला आहे, कमी केलेला आहे, त्याच्यामध्ये हा पार्ट मी जो तुम्हाला सांगतोय तो येतोय. हा टेबल याच्या आधी शिकवलेला तो नाही, परंतु हा टेबलमध्ये जे काय फॉर्म्युले मी तुम्हाला सांगणार आहे ते नाही, पण तरीसुद्धा ते महत्त्वाचे आहेत. एक नजर आपण टाकूयात. आता समजा एखादी क्वांटिटी जर मोजताना एरर निर्माण झालं. फॉर सपोज you measure the length of a rectangle. Suppose this is a rectangle and you measure its length, and that length is suppose here equal to 10 centimeter with error. That means plus minus 2 centimeter. Means its most probable value is 10 centimeter. We are not certain about that value, but it is most probable value. But there is a possibility of error of 2 centimeter plus minus 2 centimeter. Means length of this rectangle can be in between the 10 minus 2 means 8 centimeter and 10 plus 2 means 12 centimeter. Means the length of this rectangle can have any value between 8 centimeter and 12 centimeter. And suppose the breadth of this rectangle, याची रुंदी जी आहे ती समजा आहे say 4 centimeter, and again there is a possibility of error, suppose plus minus 1 centimeter. Means 4 centimeter is most probable value, but due to error, that error can be plus minus 1 centimeter. Means the breadth of this rectangle can be between 3 centimeter, 4 minus 1 that is 3 centimeter, and 4 plus 1 that is 5 centimeter. Means this rectangle can have a length of
8 centimeter to 12 centimeter and breadth of 3 centimeter to 5 centimeter. As there is a possibility of error in the measurement of length, there is a possibility of error in the measurement of breadth. And finally, when you calculate area of that rectangle, which is length into breadth, formula for area is length into breadth. As there is a possibility of error in the measurement of length and there is a error in the measurement of breadth, definitely there will be error in the measurement of area. कारण लांबी मोजतानाच जर त्याच्यामध्ये एरर निर्माण होत असेल, कमी जास्त थोडासा फरक पडत असेल, रुंदी मोजताना थोडाफार फरक पडत असेल, तर एरिया मोजताना सुद्धा थोडाफार फरक पडणार आहे. आता हे समजा मी तुम्हाला रेक्टँगलचं एरियाचं सांगितलं, पण समजा तुम्ही स्पीड मोजताय. स्पीडचा फॉर्म्युला काय आहे? स्पीडचा फॉर्म्युला आहे, स्पीड दाखवतात व्हीनी, त्याचा फॉर्म्युला आहे डिस्टन्स, दाखवतात यस आणि यस अपॉन टी. आता जर डिस्टन्स मोजण्यामध्ये एरर निर्माण होत असेल, त्यानंतर टाईम मोजण्यामध्ये एरर निर्माण होत असेल, तर व्हेलॉसिटी मोजताना पण एरर निर्माण होईल. म्हणजे आधीचा फॉर्म्युला आपण काय पाहिला? मल्टिप्लिकेशनचा, एरिया इक्वल टू लेंथ इंटू ब्रेड्थ. आता इथं काय पाहिलं आपण? डिव्हिजनचा, स्पीड इक्वल टू डिस्टन्स अपॉन टाईम. आता समजा दुसरं एक उदाहरण घ्या, एरिया ऑफ अ सर्कल. सर्कलचा एरिया असतो ए इक्वल टू पाय आर स्क्वेअर. सर्कलचा एरिया पाय आर स्क्वेअर. आता पाय कॉन्स्टंट आहे, त्याच्यामुळे हे सोडून द्या पाय. पण रेडियसमध्ये एरर असेल तर त्याच्या स्क्वेअरमध्ये म्हणजे एरियामध्ये एरर येणार. म्हणजे जेव्हा एखाद्या फिजिकल किंवा दोन फिजिकल क्वांटिटीजमध्ये एरर्स असतात, तेव्हा त्या दोन फिजिकल क्वांटिटीजमुळं त्यांच्या मल्टिप्लिकेशनमध्ये, म्हणजे जसं उदाहरण पाहिलं आपण एरियाचं, एरियाचा फॉर्म्युला काय आहे? लेंथ इंटू ब्रेड्थ. तर लेंथ आणि ब्रेड्थमध्ये एरर निर्माण होत असेल तर त्यांच्या मल्टिप्लिकेशनमध्ये म्हणजे एरियामध्ये पण ते एरर येणार. जर डिस्टन्स आणि टाईममध्ये एरर असेल तर त्यांच्या डिव्हिजनमध्ये म्हणजे स्पीडमध्ये पण ते येणार. आरमध्ये असेल तर आर स्क्वेअरमध्ये येणार. सो एरिया, स्पीड, दिस एरिया ऑफ अ सर्कल, वी कॅन से दीज आर कंपाऊंड क्वांटिटीज. तर तोच आता त्याचेच आपल्याला काही फॉर्म्युले बघायचे आहेत की समजा दोन फिजिकल क्वांटिटीज आहेत एक्स आणि वाय, मग त्यांचं मल्टिप्लिकेशन होईल, त्यांचं डिव्हिजन होईल, त्यांचा पॉवर होईल, एक्स रेस टू 2, एक्स स्क्वेअर, एक्स क्यूब, एक्स रेस टू 4 वगैरे, त्यांच्यामध्ये एरर येईल. तर त्यांचे फॉर्म्युले आपल्याला इथं बघायचे आहेत, ॲब्सोल्यूट आणि एरर. आपण पाहिले 3 प्रकारचे एरर आहेत, ॲब्सोल्यूट एरर, रिलेटिव्ह एरर आणि पर्सेंटेज एरर. तर आता कंपाऊंड क्वांटिटीजमधले एरर कसे काढायचे? सपोज द फिजिकल क्वांटिटी इज से झेड इक्वल टू एक्स प्लस वाय. समजा एक्समध्ये एरर असेल, वायमध्ये असेल, तर त्यांच्या ॲडिशनमध्ये, त्यांचं ॲडिशन समजा झेड आहे तर झेडमध्ये पण एरर येणार. मग एक्समध्ये डेल्टा एक्स असेल, वायमध्ये डेल्टा वाय असेल, तर झेडमध्ये किती कसं काढायचं? तर फॉर्म्युला आहे डेल्टा झेड इज इक्वल टू डेल्टा एक्स प्लस डेल्टा वाय. मीन्स if delta x is a error in x, absolute error in x, delta y is absolute error in y, then delta z, absolute error in z, will be given by formula delta x plus delta y. म्हणजे जर समजा तुम्हाला x आणि y मधलं एरर माहीत असेल, डेल्टा एक्स डेल्टा वाय, तर त्यांच्या ॲडिशनमधलं एरर तुम्ही या फॉर्म्युल्याने काढता. हे झालं ॲब्सोल्यूट एरर. हाऊ टू फाइंड रिलेटिव्ह एरर? रिलेटिव्ह एरर विल बी डेल्टा झेड अपॉन झेड. तर तुम्हाला डेल्टा एक्स आणि डेल्टा वाय आणि एक्स आणि वाय माहीत असतं, तर फॉर्म्युला आहे डेल्टा एक्स प्लस डेल्टा वाय अपॉन एक्स प्लस वाय. आता हे फॉर्म्युले कसे आलेत हे मी इथं सांगणार नाही डेरिवेशन, कारण त्यामध्ये खूप वेळ जाईल आणि नाहीतरी यावर्षी ते सिलेबसमधून यावर्षी डिलीट केलेलं आहे किंवा कमी केलेलं आहे, त्याच्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न असणार नाही. नंतर मी कधीतरी याच्यावरती एखादा व्हिडिओ अपलोड करेन. आता फक्त तुम्ही हे फॉर्म्युले पाठ करा. त्याच्यानंतर एक्स आणि वायमध्ये एरर असेल तर त्यांच्या डिव्हिजनमध्ये, त्यांच्या सबट्रॅक्शनमध्ये असेल, वजाबाकीमध्ये असेल, तर मग ते कसं काढायचं? तर ॲब्सोल्यूट एरर डेल्टा झेड इज इक्वल टू डेल्टा एक्स प्लस डेल्टा वाय. इथं जरी मायनस असलं तरी विद्यार्थी मित्रांनो एररमध्ये इथं प्लसच आहे हे लक्षात घ्या. आणि रिलेटिव्ह एररचा फॉर्म्युला आहे डेल्टा झेड अपॉन झेड इक्वल टू डेल्टा एक्स प्लस डेल्टा वाय अपॉन एक्स मायनस वाय. हे मी तुम्हाला सांगतो आहे, ज्याला इंटरेस्ट असेल त्यांनी हे करा, पाठ करा. तुम्हाला हे CETमध्ये उपयोगी पडेल, कारण हा सिलेबस महाराष्ट्र बोर्डाने कमी केलेला आहे. तुम्हाला CET किंवा नीट परीक्षा द्यायची, JEE परीक्षा द्यायची, ती पूर्ण भारतासाठी असते.
त्यामुळं त्याच्यामध्ये जर हे कमी केलेलं नसेल तर तुम्हाला याच्यावरती सेपरेट तुम्हाला त्याची तयारी करावीच लागेल. त्यासाठी शक्यतोवर तुम्ही हे करा असं माझं तुम्हाला सांगणं आहे. आता मल्टिप्लिकेशनमधलं एरर कसं काढायचं, जसं एरियाचा फॉर्म्युला असतो लेंथ इंटू ब्रेड्थ. इफ डेल्टा एक्स इज एरर इन एक्स, डेल्टा वाय इज एरर इन वाय, देन हाऊ टू फाइंड डेल्टा झेड error in z, which is product of x and y. That formula is delta z is equal to y delta x plus x delta y. Here proof is not expected, कारण याचं प्रूफ सांगायचं म्हटल्यानंतर त्याला काही बऱ्याचशा स्टेप्स आहेत त्या मी इथं घेत नाही. अँड हाऊ टू फाइंड द रिलेटिव्ह एरर. द रिलेटिव्ह एरर इज गिवन बाय दिस फॉर्म्युला, डेल्टा झेड अपॉन झेड इज इक्वल टू डेल्टा एक्स प्लस एक्स, डेल्टा एक्स अपॉन एक्स प्लस डेल्टा वाय अपॉन वाय. Similarly, for division, if z is equal to x upon y, then formula for delta z is y delta x plus x delta y upon y square, and relative error same formula as that of multiplication. Multiplication चा जो आहे तोच delta z upon z is equal to delta x upon x plus delta y upon y. And finally, if z is equal to x raised to n, then delta z is given by n into x raised to n minus 1. Here it is modulus, means only take positive value, into delta x, and relative error is given by delta z upon z is equal to n delta x upon x. तर ह्या कंपाऊंड क्वांटिटीज आहेत, म्हणजे दोन क्वांटिटीवरती ही क्वांटिटी z डिपेंड आहे. काही ठिकाणी ॲडिशन आहे, काही ठिकाणी सबट्रॅक्शन आहे, मल्टिप्लिकेशन आहे, डिव्हिजन आहे, पॉवर आहे. तर एक्स आणि वायमध्ये जर एरर्स असतील डेल्टा एक्स डेल्टा वाय, तर त्याच्यामुळं झेडमध्ये काय एरर होईल, तर वेगवेगळे फॉर्म्युले असल्यामुळं एररचे वेगवेगळे फॉर्म्युले आहेत. इथं आपण दोनच कॉलम घेतलेत, ॲब्सोल्यूट एरर आणि रिलेटिव्ह एरर. बट वी हॅव सीन दॅट देर आर 3 टाईप्स ऑफ एरर्स, ॲब्सोल्यूट एरर, रिलेटिव्ह एरर अँड पर्सेंटेज एरर. तर पर्सेंटेज एरर काढण्यासाठी सोपं आहे. ह्या सगळ्या फॉर्म्युल्यांना फक्त 100ने मल्टिप्लाय केलं तर आपल्याला मिळतं पर्सेंटेज एरर. तर ही अशा पद्धतीने आपण एस्टिमेशन ऑफ एरर्सबद्दल आज शिकलेलो आहोत. थँक्यू.